बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. तहसील वासियांना ज्या ठिकाणी वाळू उपसा नको तिथं वाळू उपसा होणार नाही असं जिल्हाधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत ठरलं असल्याचं आमदार निलेश राणे यांनी स्पष्ट केलंय. आज सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये CRZ आणि तळाशीलचा जो विषय, तळाशील गावाचा जो विषय सुरू आहे त्या संदर्भात बैठका झाल्या. जिल्हाधिकारी मॅडम यांनी मागच्या काही दिवसांपासून CRZ संदर्भात अनेक बैठका घेतल्या. त्यानंतर आज आमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये एक सकारात्मक बैठक आज पार पडली. पहिला विषय तळाशीलचा. तळाशील गावातली लोक काही विषयासाठी आंदोलनाला बसली होती आणि त्या विषयाचं जी चर्चा होती त्यासाठी गावातले ग्रामस्थ काही प्रमुख मंडळी आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आले. आमच्या सगळ्यांसमोर त्यांनी व्यथा मांडल्या आणि तोडगा म्हणून, उत्तर म्हणून आम्ही त्यांना जे सांगितलं की तळाशील गावामध्ये जे त्यांना नको आहे, वाळू उपसा नको आहे, त्यांना जिथे जमीन काही ठिकाणी खचते त्याचं त्यांना उत्तर हवं आहे आणि असे 2-3 प्रमुख विषय त्यांच्या मनामध्ये होते ते त्यांनी बोलून दाखवले. वाळू उपसा तिथे होणार नाही याची 100% गॅरंटी आम्ही प्रशासनाने दिली आणि लोकप्रतिनिधी म्हणून मी दिली. कारण का तो नोटिफाईड स्पॉट आहे जिथे वाळू उपसा होऊ शकत नाही. आणि जे आता मी 4 वाजता तळाशील गावामध्ये स्वतः जातोय, बाकीच्या त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यांचा मूळ विषय होता एक FIR व्हावा. काही ठिकाणी मला वाटतं 2 दिवसापूर्वी 2 बोटी तिथून अचानकपणे निसटल्या. तर गावाचं म्हणणं होतं की त्याच्यावर FIR झालेला नाही. तर मॅरिटाईम बोर्डाचे अधिकारी तिकडे होते. मी त्यांना सांगितलं की त्याच्यावरती तुम्ही FIR जरी तुम्हाला नावं माहीत नसली तरी कारवाईची सुरुवात म्हणून तुम्हाला FIR नोंदवावी लागेल आणि तशी FIR आता आज उद्यामध्ये ती नोंद होईल. आणि बाकी असे अनेक विषय, बंधाऱ्याचा विषय त्याच्यामध्ये निघाला. बंधारा जो ऑलरेडी सँक्शन आहे, काही लोकेशन जिथे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे, काही स्पॉट जे पूर्ण झालेले आहेत ते आता सगळे बघायला मी आता जाणार आहे. सकारात्मक मीटिंग झाली, व्यवस्थित सगळ्यांना प्रशासनाच्या माध्यमातून जे काही सांगायचं होतं ते आम्ही सांगितलं आणि आता गाव एकत्र मिळून आम्हाला इकडे भेटणार आहे 4 वाजता. दुसरा विषय होता CRZचा.